गोव्याचा मान वाढवू राष्ट्रीय खेळाच्या यजमान पदाने गोव्याची शान वाढवू मी का खोटं सांगू काका हो काका हे फुटबॉल क्रिकेट खेळणं परवडत नाही आम्हाला उमेश भागवण्यासाठी खेळतो आम्ही नाही असं नाही पण हे खेळ आम्ही मनसोक्त खेळू शकतो काय रे हो आम्ही शेता पावसात फुटबॉल खेळतो त्यामुळे फायदा हा झाला की आम्ही स्कूलच्या टीममध्ये पण खेळू शकतो अरे मीही तुम्हाला हेच सांगू इच्छितो की तुम्ही हे जे खेळ गावात दारोदारी खेळतात त्यांना आता राष्ट्रीय महत्त्व आलेलं आहे. हे खेळ पाहायला आपल्याला कुठे दूर जायला नको. हे खेळ आपल्या गोव्यातही होते. आपण इथले खेळ अधिकारी मॅडम आहेत ना त्यांना विचारू त्या आपल्याला देखील या राष्ट्रीय खेळाबद्दल माहिती चांगली बॉल लागली म्हणून आम्ही इतर मुलांसोबत मैदानात खेळू शकत नाही. आमच्यामुळे त्यांची प्रतिष्ठा डोक्यावर येते. खूप अपमानित झाल्यानंतर आमच्या शरीर सुदृढ बनवू रे मंत्र एकतेचा जपूनी हार जीत स्वीकारू रे स्वतःचा जोशामधून नवीन खेळ खेळू रे चला चला रे गहोनी प्रगती झेप घेऊ रे चला चला रे गहोनी प्रगती झेप घेऊ रे चला रे मिळून सगळे गाऊ रे चला रे आम्ही मिळून सगळे गाऊ रे मिळून सगळे गाऊ रे Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.